नमस्कार मी डॉक्टर रेखा देशमुख पुणे आता आपल्यासमोर काशीनाथ महाजन नाशिक या सुप्रसिद्ध गझलकार आणि कवीची गझल होळी भुजंगप्रयात या वृत्तातील गात आहे झोकात होळी करी नष्ट पापास जाळात होळी करा साजरियाज झोकात होय जशी सप्तरंगी कमानीत शोभा तशी रंगली सर्व गावात होई उसळतात ज्वाला नबी जावयाला असावीतशी नित्य ध्येयात होळी असावीतशी नित्य ध्येयात होळी लता वृक्ष सजले मनोहर फुलानी भिजे रम्य रंगात रानात हो रानात होई तिला पाहताची जडे मंती चावर तशी पेटली मस्त हृदया देषी पेटली मस्त हृदयात होळी दिसें चंद्रमोठा नभी लोचनाना दिसें चंद्रमोठा नभी लोचनाना जशी चांदण्याचीच गगनात होळी जशी चांदण्याचीच गगनात होळी शेवटचा शेर बघूया किती रंग माझे गझल ही किती रंग माझे गझल ही दिसे छान शब प्रत्येक शब्दात होळी दिसे छान प्र शब्दात होळी करा साज रियाज झोकात होळी करी नष्ट पापास जाळात होळी करी नष्ट पापास जाळात होळी धन्यवाद